राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेला अटक केल्यानंतर बावधन पोलिसांनी कुटुंबियांच्या गळ्याभोवतीचा फास आता आणखी आवळायला सुरुवात केली आहे। राजेंद्र हगवणेने हुंड्यात मिळवलेले 51 तोळे सोनं ज्या बँकेत तारण ठेवलंय त्या बँकेशी पोलिसांनी पत्रव्यवहार सुरू केलाय। त्याची माहिती उद्यापर्यंत मिळणार आहे। हगवणे यांनी वापरलेल्या गाड्याही पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत। हगवणे प्रकरणात आतापर्यंत त्यांनी हुंड्यामध्ये दिलेली वाहनं तसेच हगवणे गुन्हा घडल्यानंतर पसार होत असताना त्यांनी जी वापरलेली वाहनं आहेत ती वाहनं देखील या ठिकाणी जप्त केलेली आहेत। त्यामध्ये एक इंडिवर, एक थार आणि एक बलेनो गाडी आहे आणि हुंड्यामध्ये दिलेली एक ॲक्टिवा आणि फॉर्च्युनर आहे। त्याचबरोबर चांदीची भांडी देखील जप्त केलेली आहेत। त्यांच्याकडे असणारे परवानाधारक शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत। या गुन्ह्यात कोणताही क्लू मागे ठेवला जाणार नाही, एकदम सखोल तपास केला जाणार आहे।